तर फायनली आमचे तिन्ही स्टार्टर इलेले आहेत आणि ते आता आम्ही स्टार्ट करणार. अरे बापरे केवढं मोठं ढास मारला तो बघ, तो बघ तोंड केवढा आणि ढास केवढं मारलेला तो बघा. प्रॉन्स शॉर्ट्स इले क्रंच दिसतात एकदम. मागवला आम्ही टायगर कोलंबी राईस हाय आणि हाय हा खेकडो रस्सो आणि हे भाकरे. आता खिमा पाव मागवल्याने यांच्यानी आणि खात काढ आणि खा. असं काढून खायचा, हात घालूची पण गरज नाही आहे. ह्या काय नवीनच बघला पहिल्यांदा ना, येता ना काढू. हा नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी गावावरसून आम्ही जाऊन इलो, खरंच लय मजा केली आम्ही गावात. तुम्ही सर्व व्हिडिओ बघलाच असाल. मासे खाले, मासे तर भरपूरच खाल्ले, ताजे फडफडीत अगदी समुद्रावरसून म्हणजे जस्ट इलेले हाणलेले मासे ताजे फडफडीत खाल्लं. खरंच मजा येईल. आणि आता आम्ही डोंबिवली गेलो. तर आज आम्ही जातो मी हाय कोळी रेस्टॉरंट का ठाण्या का, कारण आम्ही मालवणी पद्धतीचा जेवण रोजच जेवतो, मासे मालवणी पद्धतीचे रोजच खातो. तर आज आम्ही जातो कोळी पद्धतीचे मासे खाऊ का. मी तर खाल्लंय मासे, कारण माझे मित्र कोळी आहेत त्यामुळे मी मासे ते खाले कोळी पद्धतीचे, लय भारी असतात. भावी जिया दीपालीने ते खाल्याने नाही आहेत, तर त्यांच्यासाठी आणि माका पण एक वेगळी चव भेटूसाठी आम्ही जातो आता मी हाय कोळी रेस्टॉरंट का ठाणे. लेट्स गो. तर आता आम्ही डोंबिवली स्टेशन का इलो, हलसून आता ट्रेन पकडणार आणि आम्ही ठाण्यात जाणार. लेट्स गो. मी हाय कोळी. तर आमच्या चॅनलचे आहे आमचे सबस्क्रायबर भेटले. नाव भेटतो रत्नागिरी. नाव काय? निलेश रत्नागिरी. आम्ही साना स्टेशन का इलो आणि हलसून 3 पेट्रोल पंप का जाऊचा, त्याच्यासाठी आता आम्ही रिक्षा पकडतो आणि मी हाय कोळी का जातो. चला. तर फायनली आम्ही मी हाय कोळी रेस्टॉरंट का इलेले हो आणि भावी जी आहे बोटीत बसले आहात. पहिले इल्याच बोटीत बसले होते आणि हाय स्टॅच्यू आहेत नाकवाचे आणि नाकवीन. आणि हाय हे बघ गिफ्ट बघा, भावीजी हा गिफ्ट घेवा काय ते क्रिसमससाठी गिफ्ट ठेवलेले आहेत सर्व. हा तुझ्यासाठीच ठेवलेले आहेत ते गिफ्ट. खरंच मस्त आहे रेस्टॉरंट. मी आहे कोळी. चला आतमध्ये जाऊया. काय कोयता लावलेला आहे हा बघ, धारा ना कोयत्या बरोबर. हा हा. तर चला आतमध्ये जाऊया आपण. तर आतमध्ये इलो आम्ही मी हाय कोळी. कोळी घराचं वाईब्स येतील असा मस्तपैकी इंटेरियरला. हे बघ तांब्याचे सर्व हांडे कळशे आणि आतमध्ये तर बघ भांडी ठेवचा स्टँड बिन. खरंच भारी वाटतं अगदी. हा तांब्याची कितली आहे आणि हे बघ तांबे बिंबे आहेत बघ, ग्लास तांबे. तर आज मेन म्हणजे काय आपण मालवणी मासे वगैरे खाल्लं आणि आज कोळी पद्धतीचा मासे वगैरे खाऊचं हे आता हैसून जाऊया परत. चला. गोल गोल फिरतास का हैसून थैसून? हैसून इलो आता परत हाय इलो. हा बघा हॉटेल फिरून झाला बस इकडे. तर आमचा हॉटेल फिरून झाला, आता मेनू कार्ड येऊ दे, आम्ही ऑर्डर देतो. हे तंदुरी खेकडा हवा माका आणि फ्रॉन्स आणि हे काय आहे फिश तंदुरी आहेत ते, फिश तंदुरी आहेत ते. क्रॅब सूप पण आहे. क्रॅब सूप पण आहे बाबा, लय भारी भारी आहे. काय नाही काय हे बेबी सुरुम आहे आणि ते पापलेट पापलेट फ्राय आणि हो बघ लॉबस्टर. फायनली आमचा ऑर्डर देऊन झालेला. माझ्यासाठी मी खेकडा तंदुरी मागवलाय चुलीत भाजलेलो आणि भावीजीसाठी प्रॉन्स तंदुरी मागवलं आणि दीपालीसाठी पापलेट तंदुरी मागवलं. फर्स्ट टाइम आम्ही तंदुरी आयटम खातो आणि म्हणजे हे खेकडे पापलेट प्रॉन्स तर खाल्लं होतं ते मागवतो. आणि मेन म्हणजे आम्ही सूप आणि क्रॅब सूप खेकडा सूप ता मागवलं पण खेकडा सूप आणि सूप इलेला बोललं ना तसं सूप इलेला. तर आम्ही हा टेस्ट कशी आहे ते मी सांगते तुम्हाला.
लोहे गरम हा कडकडीत हा धूर येता धूर गरम गरम हा अक्षरशः आपण खेकडू कसं खातो तसं वाटतं वा लय भारी. तर मी आहे कोलीचे मेन शेफ आहेत ते आपले राजापूरचेच आहेत. नाव काय तुमचं? अंकुश. हे आणि राजापूरचेच आहेत, कोकणीच आहेत. तर मी काय बोलतोय आपण आपला कोळी फूड आणि आपला मालवणी फूड मध्ये काय फरक आहे? कोळी फूड आपलं सुका खोबरा वापरलं जातं. सुका खोबरा. मालवणी फूड आपलं ओलं खोबरं. हा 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 हा. आणि बाकी मसाल्यात काय? मसाल्यामध्ये कोळी मसाले वेगळे असतात, मालवणी मसाले वेगळे. हा म्हणजे थोडाफार फरक आहे मसाला बिसाल्यात. पण मेन म्हणजे काय मासे ताजे हवे. मग तुम्ही कोळी पद्धतीचा खावा किंवा मालवणी पद्धतीचा खावा, तुमचा भारीच लागणार. आणि हे आमचे सबस्क्रायबर पण आहेत, खरंच भारी वाटला भेटून. हा थँक्यू. आमचे स्टार्टर इलेले आहेत. एक क्रॅप तंदुरी आहे मेन म्हणजे माझ्यासाठी मागवलेली. आणि हय तंदुरी फ्रॉन्स आहेत आणि हय तंदुरी पापलेट. तर फायनली आमचे तिन्ही स्टार्टर इलेले आहेत आणि ते आता आम्ही स्टार्ट करणार आहोत. हा ही तर वाटच बघतं स्टार्ट करू का आता वाट खेकड्याची तर अडकत इलेली आहे. हा मी एक फ्रॉन्स खाते, टेस्ट बघते कसे आहेत भाभी? भाविकाला रोज प्रॉन्स आवडतात. जिया सांगितलं. जिया कशी चांगले आहे. मोठ्याने बोल जरा जिया. चांगले आहे. हा आता कसं जियाचा आवाज आला. फ्रॉन्स खाल्यावर जियाचा आवाज येतो. फोडून देत आणि डेंगे वाटून घेतात. हा मग अडकत ती दिल्या नाही, अडकत तीन फोडतंय. हा चुलीतलो हा ना म्हणून तू लगेच फुटलो. भावी उभ्या कशा राहले? बस मी येणार तुला भावी बस. बघ काढून दिवा त्यांका. मागा खाऊकच नाही देत, स्वतःच खात. एक नंबर. पप्पा खजिना उघडणार आहेत. थांब पेटी खोलणार आहेत पप्पा. उघड्या उघड्या आधी थांब, हे डेंगे संपू दे. किती वेळ पेटी उघडतात. पेटी पॅक. हे बघ तंदुरी आतमध्ये मस्तपैकी भाजलेला. हे बघ मस्तपैकी. हा मग देतो देतो नुसते बघ. आता कोलंबी खाऊन झाली आमची, खेकडे पण खाऊन झाले तंदुरी. आता तंदुरी पापलेटवर ताव मारतात. जिया आणि दीपाली तुटून पडले आहेत दोघा. थांबा थांबा बारक्या पोर बघ माझा कसा काय अक्षरशः आहे. अरे बापरे केवढं मोठं ढास मारला तो बघ. तो बघ तोंड केवढा आणि ढास केवढं मारलेला तो बघा तिली. एवढासा तोंड पण अख्खा पापलेट त्यांनी घेतलाय तुकडो. स्टार्टरचं फडशा पाडून झालो हा. चिंगळा, खेकडो आणि पापलेट सांगाडो ठेवल्याने फक्त. मस्तपैकी तिन्ही खालो आम्ही स्टार्टर. आणि आता येणारा आमचा थाळी. प्रॉन्स शॉर्ट्स. हा प्रॉन्स शॉर्ट्स यायचा एक. हे होता मग आमचे स्टार्टर झाला आणि नंतर मेन कोर्स, नंतर डिझर्ट. बापरे प्रॉन्स शॉर्ट्स इले क्रंच दिसतात एकदम. मला सांगतो मी. क्रंच लय भारी आहेत, क्रंची आहेत एकदम. सॉस पण एकदम भारी. तर आता आमचा मेन कोर्स इलेलो हा. आणि हय मागवला आम्ही टायगर कोलंबी राईस हय आणि हय हा खेकडो रस्सो आणि हे भाकरे. आणि दीपालीसाठी हलवो थाली. हलवो थालीचा ना. हा यो हलवो थाली आहे. मगाशी पापलेट खाला म्हणून आता हलवो मागवलं. तर आता मेन कोर्स आमचा चालू होता. भावीजी या अक्षरशः तयारीत आहेत तुटून पडूसाठी. तर मेन म्हणजे हा आमचा ही कोलंबी राईस, टायगर कोलंबी राईस आणि खेकडो आणि भाकरी. तर आता आम्ही रेमटावतो. तिघांनी हा डेंगे वाटून घेतल्याने या. जिया का पण भेटला डेंगे. जिया खाता आणि ते रस्तो ठेवल्याने या वाडग्यात. ह्याची वाटे अजून घालूचे असत राईसचे वाटे घालूचे दादा. आणि मी खात आहे सर सरंगो. तुला पाहिजे सरंगा?
एका पण हो चालवा येतंय थांबा जरा काय कसं आहे रस्सो कसं आहे खेकड्याचो एक नंबर आहे एक आणि भाकरी पण एकदम सॉफ्ट आहे माझी संपली पण भाकरी संपात नाही राईस बेस सगळा मग कुठून पडणार आम्ही बघा. घराकडे असल्यावर काय खातास नाही तर दोन हाताशिवाय तर जमणारच नाही एका हाताने पुरली कोण खाऊच शकत नाही पप्पा माझ्या त्या काही येत नाही तेव्हा तोडू का आणखी तोडून पण देव हवे हो. देतात पप्पा खेकडो लय डेंगो मोठा त्याचो येता काय मोठोच हा डेंगो मोठं पप्पा तोडतात डेंगो बघ तोडते आता बरोबर हा. तोडून दाखवा आता ए आता उडवलाच अरे बापरे लय उडाली या हत्यार आहे बघ हत्यारानं काढ आणि खा असं काढून खायचा हात घालूची पण गरज नाही या काय नवीनच बघला पहिल्यांदा ना येता ना काढू हा बरोबर बरोबर जिया शिकला आता काढून खाव प्लेट में काढ नाही तर मला काय उरलेलंच नव्हतं. तू का ना मागाशी खाल्लंस ना हे बाय बाय ह्याच्यात आहे बघ तर आता खेकडा रस्सा आम्ही संपवलो भाकरी आणि खेकडा रस्सा आणि आता आम्ही खाणार आहोत प्रॉन्स राईस टायगर प्रॉन्स राईस हे बघ अक्षरशः मोठे आहेत प्रॉन्स आतमध्ये हे बघ प्रॉन्स मोठे आहेत अगदी भावी जे शोधतात आतमध्ये काही काही आहेत ते बस बस राईस हे भावीन तर आपल्या हवे ते दोन मस्तपैकी काढून घेतले ना कोलंबी अगोदर आहे माझ्या वाट्याक एक इली हा मोठा काय दोन आहेत ते एकच हा पण तो मोठो हा रप्पय हा बस बस राईस बस आणि भावीच्या वाट्या जियाच्या वाट्याक पण एकच इलो हा. आणि दीपाल्याच्या वाट्याक पण एकच इलो वाटतं एकच हे बघा एवढं मोठा आहे बघ प्रॉन्स लय मोठा प्रॉन्स आहे बघ तर आता राईस अरे चमचो नाही तो माका हाताने जेवा आता ना जेव प्रॉन्स खाऊन बघा लय मोठे दिसतात प्रॉन्स लय मोठे पीस होते बघ भावीन तर एक बसेल आणि पुरं वाटतं जिया का बिचारे का एकच भेटलं जिया का तर एक पण बस आहे भावी काय हवं डेझर्ट मध्ये तुला या ठरवून दिला घराकडनं हा एका सिल्लर ब्राउन सिल्लर तुका काय मोदक काय आईस्क्रीम नको मला मोदक आईस्क्रीम पण आहे मिळता सर्व भारी आहे कोकोनट आईस्क्रीम पण मिळता हा कोकोनट. आईस्क्रीम आणि मोदक आईस्क्रीम आहे मिळता तर आता एक हा आईस्क्रीम दाखव भावी चल काय दाखव काय काय त्या आईस्क्रीमचा मोदक आईस्क्रीम नाही मोदक आईस्क्रीम टेंडर आहे कोकोनट आणि कोकोनट गावा आईस्क्रीम आहे आईस्क्रीम हा, पेरवाचा आईस्क्रीम आहे हे पाहिजे स्ट्रॉबेरी आहे वाटतं स्ट्रॉबेरी यासाठी मागवलं हॉट सिझलर ब्राउनी आणि दोघोले तुटून पडलेले आहेत आजूबाजू बघत पण नाही आहेत खूप टेस्टी आहे ट्राय करा म्हणता या स्वतः खातात आणि दुसऱ्यांक पण सांगा खावा म्हणून मासे खावा आणि वर आईस्क्रीम खावा तर आता जामून शॉर्ट दिले आहेत आमच्यासाठी रोज आम्ही हे खातो काय ते आपला सोलकडी पितो जेवण झाल्यानंतर तर आम्ही आईस्क्रीम न खाता आज जामून शॉर्ट्स खातो जरा हेल्दी जरा ऑप्शन हे केलं चूज केलं आम्ही तर दीपाली आता पहिली टेस्ट घेत आणि माका सांगेत कशी आहे म्हणून थंड गारा कशी आहे जांभळ्याचा रस हा मी पण ते माका पण आता रवत नाही मस्त त्याच्यापासून हा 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 त्याच्यामध्ये फक्त सॉल्ट शुगर लेमन आणि वॉटर एवढ्या 4च गोष्टी जातात आणि हा हेल्थसाठी फार चांगला आहे. हो हो म्हणूनच मागवलं ना आम्ही आता Diabetes वगैरे हा हा बॉडीचा टेम्परेचर पण मेंटेन करतो. हो हो हे पूर्ण स्टाफ आहे मी आहे पोलीस हो आणि हे आमच्या गावालेच आहेत राजापूरचे ना अंकुश मेन सेफ मेन कुक आहेत इकडचे आणि हे आमचे सबस्क्रायबर आहेत मेन म्हणजे आणि हे पण इकडचेच आहे स्टाफ आणि आमचे व्हिडिओ रेग्युलर बघतात हे खरंच भारी वाटतं फोटो काढायचे अरे टाय टाय चिपळे, चला. ये, ये वा. काय शिपाय चला
हेंका लय मागणी इलेला टाळचे पेंगा मागणी आहे या, या. हा हा चला फोटो एक photo काढ. स्माइल पण काढा, smile. मंडळी आता आम्ही मियाई कोहलीमध्ये मस्तपैकी जेवलो आम्ही. खरंच लय भारी जेवण होता. स्टार्टर पण भारी आहे आणि मेन कोर्स पण भारी होतो आणि डेझर्ट पण भारी होतो आणि मेन म्हणजे जांभूळ शॉट आम्ही पिलो. खरंच लय भारी होतो आणि हा ब्राउनी पण भारी होती यांच्याने खाल्ल्याने आणि खरंच लय भारी जेवण हा. म्हणजे तुमका जर वेगळ्या रोज मालवणी जेवत असाल तर वेगळ्या पद्धतीचं जेवण हवं असलं तर पोळी पद्धतीचं जेवण नक्कीच जेवा, नक्की ट्राय करा. लय भारी आहे. आणि हा व्हिडिओचा आम्ही एंड करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. ही ओढिया आता ठाण्याच्या खाडीसून मुंबऱ्यासून व्हाया डोंबिवलीत जाणार आहोत. जाऊया ना का ट्रेनने जाऊया. पण ओलो नाया केनी बोलवशा त्या फुग्याने बोलवा